उन्हाळा सुरू झाला की काही स्त्रियांची वाळवण बनवण्यासाठी किंवा मसाला बनवण्याची लगबग चालू होते. तर आज आपण बनवणार आहोत घरगुती मसाला रेसिपी. आपण 1 किलो मिरचीचे प्रमाण घेतलं तर त्या प्रमाणामध्ये आपला 2.25 किलो मसाला तयार झालेला आहे. आणि किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे तुम्ही पाहू शकताय. जास्त असा ऑइलीही नाही आहे, छान सुटसुटीत आहे आपला मसाला. आणि रंगही किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. हे अर्धा किलो मी लवंगी मिरची घेतलेली आहे. ही चवीला तिखट असते आणि रंगाने छान अशी लाल असते. ही छान आपल्याला सुकून घ्यायची आहे. सुकलेली आहे मिरची कसं ओळखायचं आहे, असं 2 बोटामध्ये अशी मिरची तोडायची आहे. अशी कटकन त्याचे 2 तुकडे झाले की समजायचं आहे आपली मिरची छान सुकलेली आहे. आणि मिरचीला जास्तही ऊन द्यायचं नाही, नाहीतर याचा रंग मसाल्याचा रंग भुरकट येतो. आता ही 250 ग्रॅममध्ये मी पांढरी मिरची घेतलेली आहे. ही मिरची अशी चपटी असते आणि ही चवीला थोडीशी तिखट असते आणि यामुळे चवही छान येते मसाल्याला आणि रंगही छान येतो. ही पण आपल्याला छान सुकून घ्यायची आहे अशी. आता ही आपण बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची 250 ग्रॅम घेतलेली आहे मी. तीही आपल्याला छान उन्हामध्ये सुकून घ्यायची आहे आणि तीही आपल्याला अशी सुकल्यानंतर छान आपल्याला अशी तोडून पाहायची आहे. ह्या मिरचीमुळे मसाल्याला रंग छान येतो. ह्या ज्या 3 मिरच्या आहेत त्या तिखट मसाला बनवण्यासाठी आहे. जर तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर लवंगी मिरची 250 ग्रॅम घ्यायची आहे, पांढरी मिरची 250 ग्रॅम घ्यायची आहे, काश्मीरी मिरची 250 ग्रॅम घ्यायची आहे आणि बेडगी मिरची 250 ग्रॅम घ्यायची आहे. हे प्रमाण कमी तिखटासाठी किंवा मध्यम तिखटासाठी आहे. हे इंदोरी धने मी 250 ग्रॅम घेतलेले आहेत. धने हे आपल्याला उन्हामध्ये थोडेसे छान सुकून घ्यायचे आहेत आणि निवडून वगैरे घ्यायचे आहेत आपल्याला. हा अर्धा किलो कांदा घेतलेला आहे मी. छान असा पातळ कापून घ्यायचा आहे आणि 1-2 तासासाठी मी सुकून घेतलेला आहे. म्हणजे आपला मसाला छान टिकावा आणि त्यातील ओलावा थोडासा कमी व्हावा म्हणून मी सुकून घेतलेला आहे. हे 250 ग्रॅम प्रमाणात मी खोबरे घेतलेलं आहे. खोबरं छान सुकं घ्यायचं आहे, वास वगैरे येत नाही असा घ्यायचा आहे छान आपल्याला. आणि किसूनच घ्यायचं आहे, कापून घ्यायचं नाही आहे. म्हणजे किसून घेतल्यामुळे एकसारखं छान भाजलं जातं. कापून घेतलं तर कुठे भाजलं जातं किंवा करपतं, त्यामुळं असं किसूनच घ्यायचं आहे. आणि हे 200 ग्रॅम प्रमाणात मी जाड मीठ घेतलेलं आहे किंवा मोठं मीठ घेतलेलं आहे मी. आणि 250 ग्रॅम प्रमाणामध्ये मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल नसेल तर तुम्ही कोणतंही तेल घेऊ शकता. हे हळकुंड घेतलेलं आहे 50 ग्रॅम आहे. हे नाकेश्वर आहे 20 ग्रॅम आहे. हे चक्री फूल आहे 20 ग्रॅम आहे. ही हिरवी वेलची आहे तीही 20 ग्रॅम घेतलेली आहे. ही मोठी वेलची आहे ही 30 ग्रॅम घेतलेली आहे. सुंठ घेतलेली आहे 50 ग्रॅम. दालचिनी घेतलेली आहे 30 ग्रॅम. तीळ घेतलेले आहे 100 ग्रॅम. खसखस घेतलेली आहे 50 ग्रॅम. शहाजिरे घेतलेले आहे 30 ग्रॅम. काळी मिरी घेतलेली आहे 30 ग्रॅम. लवंग घेतलेले आहे 30 ग्रॅम. हे तमालपत्र आहे, मी असं कापून घेतलेलं आहे म्हणजे आपल्याला भाजण्यासाठी सोयीचं जाते. हे 30 ग्रॅम घेतलेलं आहे. ही कबाब चिनी आहे ती 20 ग्रॅम आहे. हे त्रिफळा आहे 20 ग्रॅम आहे. ही जावित्री आहे 20 ग्रॅम आहे. आणि ही मायपत्री आहे तीही 20 ग्रॅम आहे. हे मेथीदाणे आहेत ते 50 ग्रॅम आहेत. जिरे ही 50 ग्रॅम आहेत. बडीशेप 50 ग्रॅम आहे आणि मोहरी 50 ग्रॅम आहे. हिंगाचे 2 खडे घेतलेले आहेत ते 20 ग्रॅम आहेत. आणि हे जायफळ आहे 1 घेतलेलं आहे मी. आणि हे दगडफूल 20 ग्रॅम घेतलेलं आहे. 200 ग्रॅम प्रमाणामध्ये लसूण घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण कांदा तळून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1-2 चमचे तेल टाकायचं आहे. आता थोडासा सुकून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा तुम्ही सुकून न घेता हे असाही परतून घेऊ शकता. कांदा थोडासा असा वर खाली करून घ्यायचा आहे. आता जे 200 ग्रॅम प्रमाणात आपण मीठ घेतलेलं आहे त्यातील एखादा चमचाभर मीठ आपल्याला या कांद्यामध्ये टाकायचं आहे. आता आणखीन 2-3 चमचे आपण तेल टाकूया. मंद गॅसवरतीच आपल्याला हा कांदा छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या गॅसवरती आपण कांदा शिजत ठेवायचा आहे आणि दुसरीकडे आपण मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी एखादा चमचा तेल टाकायचं आहे. मध्यम गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅस मी पूर्णपणे बारीक केलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला धने टाकायचे आहेत.
थोडासा मीडियम गॅस करायचा आहे आणि छान आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत, छान सुवास येईपर्यंत. धने छान भाजून झालेले आहेत, छान सुगंध येत आहे. आता आपण ते काढून घ्यायचे आहेत. आता 1 चमचा तेल टाकायचं आहे, 1-2 चमचे टाकायचं आहे तेल. आता हे जे स्टार फूल आहे ते टाकायचं आहे आणि ही मोठी वेलची टाकायची आहे. जे मसाले एकसारखे आकारचे आहेत ते असे 2-2 किंवा 3-3 घेऊनही मसाला छान भाजून घेऊ शकता तुम्ही. 1-2 मिनिटासाठीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता भाजून झालेलं आहे, आता आपण काढून घेऊया. सर्व मसाले भाजताना फक्त अर्धा 1 चमचा असं तेल टाकूनच मसाले भाजायचे आहेत, जास्त तेलाचा वापर करायचा नाही आपल्याला. आता यामध्ये आपल्याला 1 त्रिफळा टाकायची आहे, काळी मिरी टाकायची आहे, लवंग टाकत आहे मी. हे जे नागकेशर आहे तेही टाकायचं आहे आणि ही जी कबाब चिनी आहे तेही टाकायचं आहे. 1-2 मिनिटासाठी छान भाजून घ्यायचं आहे. हे जे मी खडे मसाले टाकलेले आहेत तुम्ही पाहू शकताय, सर्व एकसारखेच आहेत म्हणून मी एकत्रच टाकलेले आहेत हे भाजायला. आता हे भाजून झालेलं आहे, छान सुगंधही दरवळत आहे. आता आपण ते काढून घ्यायचे आहे आणि गरम मसाले जास्त प्रमाणात भाजायचे नाही, नाहीतर मसाल्याची चव बिघडते. आता थोडंसं तेल टाकत आहे मी. आता आपण तीळ टाकायचे आहेत. तीळही छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत तडतड होईपर्यंत. तीळही छान भाजलेले आहेत आपले, छान तडतड आवाजही येत आहे, तुम्ही ऐकू शकताय. आता यामध्ये आपल्याला खसखस टाकायचे आहे. खसखस भाजायला कमी वेळ लागतो, त्यामुळं खसखस या वेळेला टाकायची आहे. खसखस नाजूक असते, तिला भाजायला कमी वेळ लागतो म्हणून ती या वेळेला टाकायची आहे. खसखस आणि तीळही छान भाजून झालेले आहेत, आता ते काढून घ्यायचे आहेत. या भाजलेल्या मसाल्यांवरतीच मी काढून घेत आहे. आता थोडासा अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. आता जे जायत्री आणि मायपत्री घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. ते छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटासाठीच भाजून घ्यायचं आहे, तेही आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे अशी मी धार सोडलेली आहे फक्त तेलाची. आता यामध्ये आपल्याला हिरवी वेलची टाकायची आहे. तीही छान अशी फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता हिरवी वेलची कशी छान फुललेली आहे आणि थोडीशी ती भाजल्यानंतर अशी लालसर होते आणि पांढरीही होते, तुम्ही पाहू शकताय. छान अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा, हे हिरवी वेलची किती छान फुललेली आहे. आता ती काढून घ्यायची आहे आपल्याला. आता थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. आता ही दालचिनी थोडीशी मी अशी तोडून घेतलेली आहे, जरा थोडीशी अशी तोडायची म्हणजे ती छान भाजली जाते. आता ती छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. दालचिनी छान भाजून झालेली आहे, आता ती आपण काढून घेऊया. आता आपण ही जी मोहरी घेतलेली आहे ती टाकायची आहे. मोहरी आपण छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. मोहरी पण छान तडतडायला लागलेली आहे, आता ती आपण काढून घेऊया. बडीशेप भाजून घ्यायची आहे. बडीशेपही छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. बडीशेप हलकीशी भाजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि शहाजिरं टाकायचं आहे. छान भाजून घ्यायचं आहे. बडीशेप थोडीशी साईजला मोठी असते म्हणून अगोदर मी बडीशेप थोडीशी भाजून घेतली 1-2 मिनिटासाठी आणि नंतर मग जिरे आणि शहाजिरे टाकलेलं आहे. तेही छान भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. थोडंसं तेल सोडायचं आहे आणि मेथी दाणे टाकायचे आहेत. तेही छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाले भाजताना तेल जास्त वापरायचं नाही आहे, नाहीतर मसाला नीट व्यवस्थित असा कुटला जात नाही. मेथी दाणे छान भाजून झालेले आहेत, आता ते आपण काढून घेऊया. आता जे तमालपत्र घेतलेलं आहे ते भाजायचे आहे. असं बारीक करून घ्यायचं आहे म्हणजे आपल्याला भाजायला छान सोयीचे जाते. जे दगडफूल आहे तेही यामध्येच टाकायचं आहे भाजताना. दोघांनाही एकसारखाच वेळ लागतो म्हणून एकत्र भाजून घ्यायचं आहे. छान असं दोन्ही साईडने असं हलवून भाजून घ्यायचं आहे. हे पहा, तमालपत्र आणि दगडफूलही छान आपलं भाजून झालेलं आहे. हे बघा, असा छान कलर आलेला आहे. आता आपण ते काढून घ्यायचं आहे. यावरतीच काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना तेल नाही टाकायचं, असंच भाजायचं आहे आणि एकदम गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, कारण आपण खोबरं खिसून घेतलेलं आहे.
खोबरंही छान भाजून झालेलं आहे, सर्व बाजूने एकसारखं भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण ते काढून घ्यायचं आहे. काही मसाले आपल्याला कमी तेलामध्ये भाजावे लागतात आणि काही मसाले आपल्याला थोडं जास्त तेल वापरून भाजावे लागतात. आता आपल्याला हळकुंड, सुंठ, हिंग आणि जायफळ हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते अगोदर थोडेसे मी बत्तशाने तोडून घेतलेले आहेत, म्हणजे छोटे छोटे केलेले आहेत. आता ते तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. आता तेल टाकायचं आहे. तीन चार चमचे तेल टाकलेलं आहे मी. असे तोडून घेतलेले हळकुंड टाकायचे आहेत. आणि हळकुंड तळताना थोडेसे असे तोडूनच घ्यायचे, कारण ते तळताना छान फुगतात आणि ते उडतातही, त्यामुळे छान असे थोडेसे तोडूनच घ्यायचे आहेत. असे हळकुंड छान फुलल्यानंतर काढून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आता आपण जायफळ तळून घ्यायचं आहे. जायफळ तळायला फारसा वेळ लागत नाही. आता हे जे फोडून घेतलेलं सुंठ आहे ते टाकायचं आहे. सुंठ असा फोडून घेतल्यामुळे तो आतपर्यंत चांगला भाजला जातो. सुंठ छान भाजलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. आता आपण हिंग तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हिंगही छान फुललेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल आहे. आता आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅस बारीकच ठेवलेला आहे. मिरच्या ह्या शेवटीच भाजायच्या आहेत, कारण त्यांचा ठसका उडतो. कढई थोडी मोठीच घ्यायची आहे आणि जेवढ्या मावतील तेवढ्याच मिरच्या टाकायच्या आहेत. जास्त टाकायच्या नाही, नाहीतर आपल्याला त्या हलवता येणार नाहीत. एका वेळेला एकच प्रकारची मिरची भाजून घ्यायची आहे. एका मिरची बरोबर दुसरी मिरची टाकली तर ती भाजली जाईल आणि दुसरी नाही, कारण प्रत्येक मिरचीला भाजायला वेगवेगळा वेळ लागतो. सुरुवातीला मी पांढरी मिरची भाजून घेत आहे. दोन्ही हाताने चांगले भाजून घ्यायचे आहे. तेल टाकल्यामुळे मिरच्यांना छान चकाकी येते, तुम्ही पाहू शकताय. मिरच्या खूप भाजायच्या नाही आहेत, कारण आपण त्यांना ऊन दाखवलेलं आहे. अगदी थोडा वेळ भाजायच्या आहेत. आता बेडगी मिरची भाजायची आहे. मी तुम्हाला तिन्ही मिरच्या थोड्या थोड्या भाजून दाखवत आहे. नंतर मी सर्व मिरच्या भाजून घेणार आहे. बेडगी मिरची भाजून झालेली आहे. आता ती काढून घेऊया आपण. एखादा चमचा तेल टाकलेलं आहे मी. आता दोन प्रकारच्या मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता मी आता आपण लवंगी मिरची भाजायची आहे. लवंगी मिरची छान भाजून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. आता मी तुम्हाला तिन्ही प्रकारच्या मिरच्या कशा भाजायच्या ते दाखवलेलं आहे. आता उरलेल्या मिरच्या माझी मी तळून घेणार आहे आणि नंतर शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे. कांदाही छान आपला भाजून झालेला आहे. मसाला एकीकडे आणि दुसरीकडे मी कांदा भाजत ठेवलेला होता. आता तो थंडही झालेला आहे. सर्व मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता हे भाजून घेतलेलं खोबरं टाकायचं आहे. तुम्हाला जर का खोबरं आणि कांदा घरीच दळून घ्यायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. मी सर्व जिन्नस मिरची कांडप येथे देत असते. या वर्षी पण मी तसेच करणार आहे. आता हे सर्व जिन्नस भाजून घेतलेले मसाले यामध्ये टाकायचे आहे. सर्व मसाले भाजून झालेले आहेत. आपले थंड झाल्यानंतर आपल्याला मिरची कांडप केंद्रामध्ये घेऊन जायचं आहे आणि दळून आणायचं आहे. आणि त्यांना त्यासोबत हे 200 ग्राम घेतलेलं आपण मीठ आणि लसूण द्यायचं आहे. मसाला दळून आणलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवत आहे. झाकण खोलल्यानंतर मसाल्याचा खूप छान सुगंध येत आहे आणि रंगही तुम्ही पाहू शकता किती छान आलेला आहे. एक अशी परत घेतलेली आहे, त्यामध्ये मी मसाला काढून ठेवत आहे. मसाला जेव्हा आपण दळून आणतो, आणल्यानंतर
1-2 तासासाठी त्याला थंड होऊ द्यायचा आहे आणि मगच तो आपल्याला स्टोअर करायचा आहे. त्यासाठी मी आता मसाला काढून घेत आहे. आपण 1 किलो मिरचीचे प्रमाण घेतलं तर त्या प्रमाणामध्ये आपला 2.5 किलो मसाला तयार झालेला आहे. आणि किती छान स्ट्रक्चर आलेलं आहे तुम्ही पाहू शकताय. जास्त असा ऑइलीही नाही आहे, छान सुटसुटीत आहे आपला मसाला आणि रंगही किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. 1-2 तास झालेले आहेत. आपण मसाला बाहेर काढून ठेवला होता. आता हा मसाला वर्षभर त्याचा रंग चव टिकून राहण्यासाठी काय करायचं आहे ते पाहणार आहोत. आता हा मसाला भरून ठेवण्यासाठी मी एक काचेची बरणी घेतलेली आहे. बरणी घेताना ती छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 1-2 तासासाठी उन्हामध्ये सुकून घ्यायची आहे. चांगली सुकल्यानंतर छान तिला पुसून घ्यायची आहे आणि मग आपल्याला मसाला त्यामध्ये स्टोअर करायचा आहे. आता आपण बाटलीच्या तळाशी 2 हिंगाचे खडे टाकायचे आहेत. हिंग टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाला भरायचा आहे. हिंगाचे खडे असे बाटलीच्या तळाशी टाकल्यामुळे आपल्या मसाल्याला जाळी धरत नाही आणि मसाला आपला 1 वर्ष 2 वर्ष छान टिकतो. आता छान आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना बाटली छान अशी हलवून घ्यायची आहे. बाटली अशी हलवताना खाली एखादी प्लेट किंवा सुती कापड टाका, कारण ही काचेची बाटली आहे म्हणून मी एक ताट ठेवलेला आहे. मसाला छान असा हलवून घ्यायचा आहे. बरणी छान हलवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा मी हिंगाचे खडे टाकलेले आहेत आणि मसाला छान आता आपल्याला दाबून दाबून असं छान भरून घ्यायचा आहे. म्हणजे त्यामध्ये हवेची पोकळी राहणार नाही आणि आपला मसाला खराब होणार नाही. मसाला छान असा दाबून दाबून भरायचा आहे. बाटली पूर्णपणे भरल्यानंतर आपल्याला शेवटी एक हिंगाचा खडा असा ठेवायचा आहे आणि वरतून छान असं झाकण पॅक करून लावायचं आहे. मसाला आपल्याला सुरक्षित ठिकाणी ठेवायचा आहे, जिथं पाणी वगैरे नसेल अशा ठिकाणी ठेवायचं आहे. रोजच्या वापरासाठी लागणारा मसाला वेगळा काढून घ्यायचा आहे आपल्याला. मसाले काढून घेताना ओला हात, ओले चमचे अजिबात त्याला लावायचे नाही आहेत. ही 1 किलो मिरचीची मिरची पावडर केलेली आहे. किती छान रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. ही मिरची पावडर बनवण्यासाठी मी 5 वेगळ्या प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला जर काही मिरची पावडर बनवायची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त राहा. धन्यवाद.